हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पाटवडी बनवून दाखवणार आहे आणि पाटवडी रस्स्याची भाजी बनवून दाखवणार आहे. झटपट होणारी, घरच्या साहित्यात होणारी रेसिपी आहे आणि कधीतरी आपण एखाद्या वेळेस ट्राय करू शकतात तुम्ही. चला तर बघूया आपण रेसिपी पाटवडीची. हे बघा, मिरची, अद्रक, लसूण घेतलेला आहे मी आणि कोथिंबीर घेतलेली. याची आता मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. मिक्सरमधून फाईन चॉप करून घेणार याला एकदम. 10-12 मिरच्या घेतलेल्या आणि एक बाऊल आता बेसन घेतलेलं आहे मी 1 वाटी. हे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी घरचं. आणि ऑइल गरम केलं एका याच्यामध्ये, जिरे ॲड केले त्यामध्ये. आणि आता हा आपण बारीक करून घेतलेला मसाला ॲड करणार यामध्ये मी. अद्रक, लसूण, मिरची आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर ते ॲड करणार यामध्ये आणि याला चांगल्या प्रकारे फ्राय होऊ देणार आता या तेलात. 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी. जर बेसन जर खूप जाड असेल तुमचं तर पाणी थोडं जास्त लागते, नाही तर मग पाणी मी जर प्रमाण दाखवते त्याच प्रमाणात पाणी लागते. हे बघा, असं आपण छान फ्राय करून घ्यायचा हा मसाला. 10-12 मिरच्या टाकलेल्या आहे मी, त्यामुळे आपल्याला तिखट नाही ॲड करावं लागणार यामध्ये. तेवढ्या सफिशियंट होतात मिरच्या या 1 वाटी बेसनला. या प्रकारे छान हलवून घेणार याला. आणि खूप सारी कोथिंबीर ॲड करू शकतो आपण यामध्ये बारीक करून. हे बघा, एकदम छान फ्राय झालेले आहे आता हे. यामध्ये अर्धा चम्मच जिरे पावडर टाकणार मी आणि हळदी पावडर टाकणार अर्धा चम्मच. हे भाजलेल्या जिऱ्यांची पावडर ही अर्धा चम्मच ॲड केली मी यात आणि हळदी पावडर. आणि बघा, ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने मी 2 बाऊल पाणी ॲड करणार आहे. हे बघा. आणि तुमचं बेसन पीठ खूप बारीक जर असेल तर थोडंसं कमी ॲड करा. 2 वाटीला थोडंसं 1-2 घोट कमी ॲड करा. मीठ ॲड करणार आता मी. आणि या पाण्याला उकळ आलेला आहे. आणि बघा, या एका हाताने आपण असं बेसन पीठ टाकायचं नाही, एका हाताने आपण बेलण्याच्या साहाय्याने याला फिरवायचं असं. या प्रकारे एकदम असं फिरवत राहायचं, जेणेकरून यात गुठल्या होणार नाही. पाण्याला छान उकळ येऊ द्यायचा. हे बघा, या प्रकारे याला असं चांगलं फिरवायचं गोल गोल, जेणेकरून यात गुठले होत नाही. यासाठी ते थोडंसं जाडं बेसन पीठ वापरतात, पण जर आपण घरचंही वापरलं तर थोडंसं पाण्याचं एकदम थोडंसं प्रमाण कमी ठेवायचं. हे बघा. आणि आता एकदम चमच्याच्या पाठीमागच्या साहाय्याने एकदम प्रेशर देऊन आपण याला असं जोरात हलवायचं, जेणेकरून थोडी एखादी गुठली जर बनली असेल तर ती फुटून जाते मग. या प्रकारे बघा, असं हलवायचं आपण याला. हे बघा फ्रेंड्स, असं याला खूप प्रेशर देऊन आपल्याला असं हलवा लागते, जेणेकरून यात 1-2 अशी गुठली जर बनली असली तर ती आपली एकदम निघून जाते. आणि पाण्यात आपण हात लावायचा आणि हे बघा, हे असं काढून घ्यायचं याच्यातलं पूर्ण. आणि पूर्णपैकी असं पाण्यात हात लावायचा आपण आणि काढून घ्यायचं. आणि झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटं असं वाफेवर होऊ द्यायचं. आता आपण याला पूर्ण एक गोळा बनवून घ्यायचा याचा, साईडचा काढून पूर्ण. आणि आपण एकदम गॅस 0वरती ठेवायचा आणि फक्त 2-3 मिनटं एक वाफ येऊ द्यायची आपण याला. हे बघा, 2-3 मिनटांनी कसं एकदम वाफ येऊन बनलेलं आहे आपलं ते. आणि बघा, आपण असा हात लावून बघायचा, ते आपल्या हाताला चिटकत नाही, याचा अर्थ ते एकदम बनून रेडी आहे पातोडी बनवण्यासाठी. या एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे मागच्या साईडनी, मोठ्या ताटाला. आणि बघा, असा गोळा मी आता काढून घेणार तो ताटावरती. हाताला पाणी लावायचं आपण आणि या प्रकारे तो गोळा काढून घ्यायचा. हे बनवताना आपल्या खाली ते थोडंसं लागतेच कढाईला, कारण याला बनवायला खूप वेळ लागते ना, म्हणून. हे बघा, पूर्णपैकी आपण आता काढून घेणार. तुम्ही जर जास्त प्रमाणात जर बनवलं तर 2 ताटावर काढायचं. मी आता एकाच वाटीचं प्रमाण असल्यामुळे ह्या एका ताटावरती बसून जाते माझं. हे बघा, हा गोळा असा आपण आणि पाण्यात हात लावायचे. आता हे पाणी चांगलं घ्यायचं, जे आपण स्वयंपाकाला घेतो ते पाणी. आणि या प्रकारे आता याला आपण पाण्याचा हात लावून याला पूर्ण असं दाबून घेणार चांगल्या प्रकारे. याला आपल्याला गरम गरमच थापून घ्यावं लागते, जेणेकरून मग छान थंड झाल्यावर वड्या पडतात त्याच्या.
या प्रकारे मी आता असं गोळा बनवून घेणार पूर्णपैकी आणि असं थापून घेणार याला हाताने. हे बेलण्याने नाही थापल्याला चिटकून येते ते बेलण्याला, त्याच्यामुळे हातालाच आपण पाणी लावून या प्रकारे असं थापून घ्यायचं. एकदम छान थंड पाणी घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि ते आपण हाताला लावत चालायचं या प्रकारे बघा. आणि असं थापत चालायचं याला. तुम्हाला जर आवडत असलं तर तुम्ही यावरती कोथिंबीर आणि खोबरं आता टाकून याला असं प्रेस करू शकता. मग ते छान त्यामध्ये दबून जाते आणि एकदम छान दिसते. हे बघा या प्रकारे आता याला असं थापून घ्यायचं एकदम छानपैकी. आणि एकदम छान झटपट होणारी रेसिपी आहे. एखाद वेळेस तुमच्याकडून पाणी जर जास्त झालं तर घाबरायचं नाही, थोडंसं आपण पीठ ॲड करायचं त्यामध्ये आणि 2-3 मिनटं एक वाफ येऊ द्यायची. आणि जर पाणी कमी जर झालं असेल तर थोडंसं गरम पाणी करून तुम्ही ॲड करू शकता. हे बघा 5 मिनिटांनी थंड झाल्यावर बघा मी याला अशा कट मारते चाकूनीच्या साहाय्याने. हे बघा या प्रकारे चाकूच्या साहाय्याने याला मी कट मारणार आता. आणि एकदम छान सुट्या होणारा पातोडी आपल्या. आणि कोणती पण डिश आपण जर सुरुवातीला बनवत असलं तर तिचं मेजरमेंट कमी ठेवून बनवायचं, म्हणजे ते आपल्याला येते पण आणि खराब जर झाली तर जास्त प्रमाणात खराब नाही होत आपले. हे बघा एकदम किती सुट्या आणि मोकळ्या छान बनतात. या प्रकारे झटपटी निघून येतात तेल लावल्यामुळे आपण ताटाला आणि एकदम खायला एकदम छान लागतात. आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते. वरतून मी कोथिंबीर आणि खोबरं ॲड केलेलं आहे यावरती आता. हे बघा फ्रेंड्स आपली एकदम पातोडी बनवून रेडी आहे. आणि मी ही रस्सा भाजी बनवलेली ती मी आधी पण अपलोड केलेली आहे, त्याच्यामुळे याची लिंक मी दिलेली आहे खाली, तर तुम्ही ती बघून घ्याल माझ्या लिंकवरती जाऊन रस्सा भाजीची रेसिपी. कारण आज हा व्हिडिओ खूप मोठा होईल जर मी रस्सा भाजीची रेसिपी ॲड केली तर. याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि आज मी बनवलेल्या पातोड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सपोर्ट करा. धन्यवाद.